दशावतार क्षेत्रासाठी लाभलेले एक थोर महागुरु 22 डिसेंबर 2025 अनंतात विलीन झाले. अनेक वर्ष दशावतार कलेची अखंड सेवा करत आपले संपूर्ण आयुष्य या लोककलेस अर्पण करणारे वेंगुर्ले तालुक्यातील रेडी गावचे सुपुत्र कैलासवासी जयसिंग राणे यांच्या जाण्यानं दशावतार विश्वावर शोककळा पसरली. कलाकार, संचालक आणि मालक अशा तिन्ही भूमिका समर्थपणे पेलत त्यांनी दशावतार कलेचा खडतर प्रवास अपार कष्ट, निष्ठा आणि जिद्दीनं यशस्वी करून दाखवला. प्रत्येक भूमिका ही केवळ सादरीकरण न राहता ती अभ्यासपूर्ण, आव्हानात्मक आणि प्रभावी कशी साकारावी याचा आदर्श त्यांनी घालून दिला. नष्ट करण्याकरिता म्हणून ज्याचा दानवपुरा जन्म झाला अशा तऱ्हेचा प्रल्हाद एक तास कल्लीतेनं त्याची त्याने केली पूजा अर्चा केली. ह्यानी मनी त्याला आणि देवा त्याच वेळी हे क्षणभर का होईना स्तंभातून प्रगट झाला. त्याच प्रल्हादाला योग्य ते मार्गदर्शन करावं. हा मानवाचा नश्वर देह आहे. या नश्वर देहाचं सोनं या कथात त्याने भक्ती मार्गावर रंगमंचावर उभे राहिले की भूमिका जगणे म्हणजे काय हे त्यांनी आपल्या अभिनयातून सिद्ध केलं. त्यांच्या सादरीकरणात परंपरेचा सन्मान होता, शिस्त होती आणि कलेप्रती असलेली अपार भक्ती स्पष्टपणे दिसून येत असे. हे पाच पांडव धर्माचे पुरस्कर्ते आहेत. त्यांना दर्शन द्यावं आणि त्यांच्याकडून सेवा करून घ्यावी या देखील इच्छेनं रात्रीच्या कैलासवासी जयसिंग राणे हे कलाकार नव्हते, तर दशावतार कलेचे चालते बोलते विद्यापीठच होते. त्यांनी खलनायक, अष्टपैलू मास्टर जी चोडणकर, कैलासवासी शंकर मोरिये, श्री दिलीप मेस्त्री, श्री भास्कर वैद्य, हार्मोनियम वादक श्री रामचंद्र उर्फ लैंपाद हाऊसकर याप्रमाणे दिग्गज असे असंख्य शिष्य घडवले. अनेकांना दिशा दिली तर कित्येकांच्या आयुष्याला आकार दिला. गुरु म्हणून त्यांनी कधीही आपलं ज्ञान मर्यादित ठेवलं नाही, उलट ते मुक्तहस्त दिलं. आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते ज्यांनी आम्हाला सर्वांना घडवलं, दशाच्या नाश्त सृष्टीला ज्यांनी असंख्य असे शिष्य दिले आणि त्यांचा आजही सन्मान केला जातोय दशावतार रंगभूमीवरती आणि त्यांना वैभवतेचं शिक्षण कसं देता येईल हे नेहमी त्यांनी बघितलं. आम्हालाही दशावतारातील बाळकडू ज्यांनी दिलं असे जयसिंग काकांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यामुळेच आज त्यांचे शिष्य विविध ठिकाणी दशावतार कलेची पताका अभिमानानं फडकवतात. जयसिंग काकांचे संघटनात्मक कौशल्य, मालकी करण्याची हातोटी वाखाणण्याजोगी होती. या क्षमतेवर त्यांनी खानोलकर दशावतार नाट्य मंडळासारख्या एक लौकिक प्राप्त मंडळाचे नेतृत्व करत या मंडळाला एक उंची मिळवून दिली. एक उत्तम आणि हरहुन्नरी कलाकार असलेल्या जयसिंग राणे हे 52 कशी अभिनयाचे सम्राट होते.
त्यांना लाभलेली भरदार देहयष्टी, पहाडी आवाजाची देणगी यामुळेच त्यांनी साकारलेला खलनायक भाव खाऊन जायचा. महारथी कर्ण, रावण, कंस, शल्य या भूमिकांची आजही रसिक आठवण काढतात. याचबरोबर त्यांनी काल्पनिक नाटकातील भूमिकांना न्याय दिला. त्यांनी साकारलेला पेंड्या सुद्धा रसिक मान्य झाला. त्यांनी दिलेल्या दशावतार कलेतील योगदानाबद्दल बाबी कलिंगण पुरस्कार, वसंत परुळेकर पुरस्कार अशा प्रकारच्या विविध नामांकित आणि प्रतिष्ठेच्या पुरस्कारानं गौरविण्यात आलं. जयसिंग राणे यांचा स्ट्रगल न संपणारा, अविरत, अविश्रांत होता. मात्र अशा प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी दिलेलं योगदान निश्चित आदर्शवादी होतं. शेवटी नियतीचा न्याय कुणाला कळला? जे निर्माण होतं ते कधीतरी संपतंच, पण कलावंत मात्र चिरंजीव असतो आणि नियतीही त्याला अमरत्व बहाल करते. कलावंत जाणारे जातात, आठवणी मात्र निरंतर राहतात. सुगंधापरी दरवळ, त्यांच्या जाण्यानं निर्माण झालेली पोकळी कधीही न भरून निघणारी आहे. मात्र त्यांनी रुजवलेली कला, संस्कार, शिस्त आणि परंपरेचा वारसा त्यांच्या शिष्यांच्या रूपानं, त्यांच्या आठवणीतून आणि रंगमंचावरून सदैव जिवंत राहणार आहे. ते शरीरानं आपल्यातून निघून गेले असले तरी दशावताराच्या प्रत्येक प्रयोगात, प्रत्येक संवादात आणि प्रत्येक तालात ते कायम उपस्थित राहते. या थोर कलेच्या साधकाला, महान गुरुला आणि संवेदनशील कलाकाराला आज 12व्या दिवशी कोकण साद लाईव्हकडून भावपूर्ण श्रद्धांजली. अमर भावे